बाबळे फाटा येथे खंडेरव महाराज यात्रा उत्सव निमित्त पालखी सोहळा संपन्न याबाबत उक्त असे की बाबळे येथील खंडेरव महाराज मंदिर असून या मंदिराची 8 डिसेंबर 2014 रोजी स्थापना करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी या स्थापनेनंतर दरवर्षी सालाबाजाप्रमाणे बाबळे येथील खंडेरव महाराज मंदिर यात्रा उत्सव निमित्त संपूर्ण बाबळे परिसरातून भव्य जल्लोषात मोठ्या उत्साहात चंपाश्रेष्ठी निमित्त भव्यपाद पालखी मिरवणूक काढण्यात येत असते. अतिशय नाचत गाजत डीजे तालावर ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तर या यात्रा उत्साहात बाजूबाजूचे पंचक्रोशीतील खेडेपाड्यावरील भाविक भक्त या ठिकाणी खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. यात्रा उत्सव निमित्त या ठिकाणी विविध स्टॉल देखील लावण्यात येत असतात. वर्षांसह गुरु उपयोगी वस्तूंची दुकाने या ठिकाणी साठलेली असतात. तर खंडेराव महाराजांचे दर्शन घेऊन भाविक भक्त या ठिकाणी यात्रोत्सव आनंद लुटत असतात. यासाठी संपूर्ण बाबळे गावातील ग्रामस्थांच्या सहकार्याने सदर यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. शिवगुरु बाबळे पाटा, समाधान भाऊ पाटील, मित्र परिवार बाबळे पाटा व संपूर्ण ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर यात्रोत्सव पार पडला आहे. खंडेराव यात्रेनिमित्त आलेले सर्व भाविक भक्तांचे बाबळे गावाच्या वतीने व सर्व पंचपुरुषीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आज सोमवार दिनांक 18/12/2023 चंपाष्टमी निमित्ताने बाबळे येथे दर वर्षी सालाबाजाप्रमाणे यात्रा भरते. जवळजवळ 25 वर्षाची परंपरा ही बाबळे गावात सुरू आहे. यापुढेही अशीच निरंतर सुरू राहील असं मी बाबळे गावाच्या वतीने आश्वस्त करतो.